हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू द अनदर व्हिडिओ ऑफ MHT-CET 2021. तर मित्रांनो, तुम्हाला MHT-CET 2021 विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. तर बघा की तुमची जी एक्झाम आहे ती कधी होणार आहे आणि PCB अगोदर की PCM याबद्दल विद्यार्थ्यांना खूप मोठं कन्फ्युजन असेल तर या व्हिडिओमध्ये तुमचं नक्की दूर होणार आहे. तर बघा की पोस्टपोन होणार आहे का तुमची एक्झाम, हा सर्वात मोठा तुमचा क्वेश्चन असेल. तर बघा, सर्वात अगोदर जे आहे तुम्ही फॉर्म फिल करू शकता 16 ऑगस्टपर्यंत. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना एडिट करायचं असेल तर ते 14 ऑगस्ट ते 16 ऑगस्टपर्यंत त्यांचा फॉर्म एडिट करू शकता आणि तुम्ही तुमचा नेम, फोटो, साईन आणि एक्झाम सेंटर तुम्ही इथं चेंज करू शकता. ओके. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुमचा क्वेश्चन आहे, एक्झाम पोस्टपोन होणार का? तुम्हाला माहीत असेल, उदय सामंत सर यांनी सांगितलं आहे की आम्ही जी एक्झाम आहे ती 2 फेजमध्ये घेणार आहोत. 4 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर आणि 14 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर असे 2 फेज होणार आहे आणि त्यामध्ये तुमची एक्झाम जी आहे ती होणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी हे डेट सांगितले आहे, सिच्युएशननुसार आम्ही ते चेंज करू शकतो असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि इम्पॉर्टंट म्हणजे एक एक्झाम असते ICAR. तर विद्यार्थी मित्रांनो, ती जी एक्झाम आहे ती 7 आणि 8 आणि 13 सप्टेंबरला ती एक्झाम होणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, इथं चान्सेस आहेत की तुमची एक्झाम जी आहे ती पोस्टपोन होण्याची, कारण की ती UG एक्झाम आहे. म्हणजे अंडर ग्रॅज्युएट जे विद्यार्थी आता MHT-CET देणार आहे तर त्यातील काही विद्यार्थी ती एक्झाम देणार आहेत. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुमची एक्झाम इथं पोस्टपोन होण्याची शक्यता आहे. ओके, ठीक आहे. नंतर आता PCM होणार की PCB अगोदर होणार की PCM होणार, तर विद्यार्थी मित्रांनो हे डिपेंड आहे त्यांच्यावरती. जे 2021ला आहे, 2020ला आहे, अगोदर विद्यार्थी मित्रांनो PCB झाल्यानंतर PCM झाला. ओके. तर अशा प्रकारे आहे, ज्यांचा विद्यार्थी मित्रांनो PCM असेल आणि तो समजा फॉर एक्झाम्पलसाठी आपण कन्सिडर करूया नंतर झाला, सेकंड फेजमध्ये झाला, तर त्यांचा फायदा आहे, कारण की त्यांना जे डेज आहेत ते शिल्लक मिळत आहेत, त्यामुळे त्यांचा स्टडी आहे तो सुद्धा जास्त होणार. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, सर्व डिपेंड आहेत त्यांच्यावरती कशा प्रकारे ते एक्झाम कंडक्ट करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, पोस्टपोन होण्याचे सुद्धा इथे चान्सेस आहेत. जे सुद्धा अपडेट येतील मी तुम्हाला नक्की सांगणार. चॅनलशी कनेक्टेड राहा. जे कन्फ्युजन असेल मला नक्की विचारा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ अँड प्लीज शेअर दिस व्हिडिओ विथ युअर फ्रेंड्स.